हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. उन्हाळा म्हटला आणि कैरीपासून बनलेले पदार्थ नाही खाल्ले तर उन्हाळ्याची मजाच नाही, नाही का? तर चला आज बनवूया कैरीपासून बनलेला मेथांबा. तर कसं वाटलं आजचं हे उन्हाळा आणि कैरीचं समीकरण? आवडलं ना? आवडलंच असणार आहे. तर उन्हाळा जायच्या आत पटकन करून बघा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.